जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या चटण्यांचे आज आपण दोन प्रकार पाहणार आहोत. एक म्हणजे शेंगदाणा चटणी आणि दुसरी म्हणजे खुरसणीची चटणी. दोन्हीही आरोग्यदायी आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि या शेंगदाण्याला आपल्याला खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहे. म्हणजे हे शेंगदाणे छान आतपर्यंत भाजले जातील. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. लाल तिखट घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर जवळपास यामध्ये मी 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घालून घेणार आहे. तर आता लाल तिखट घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. यासोबतच आपण यामध्ये 1 चमचा सूर्यफूल तेल किंवा शेंगदाण्याचं तेल घालून घेणार आहोत. यामुळे चटणी ही दाणेदार आणि ओलसर तयार होईल. त्याचबरोबर रुचकर अशी ही चटणी तयार होते. खूप दिवस ठेवली तरीही या चटणीचा रंग आणि स्वाद टिकून राहतो. याला आता आपण बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही दाणेदार चटणी तयार करून घेतलेली आहे. चमच्याने देखील आपण पाहून घेणार आहोत. तर तेल घातल्यामुळे छान ओलसरपणा येतो. लसणाचा मस्तपैकी छान असा स्वाद या चटणीमध्ये उतरलेला आहे. तर मस्त अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर जेवणाच्या ताटामध्ये या चटण्यांचा समावेश नक्की करून बघा. ही चटणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर दुसऱ्या चटणीचा प्रकार आपण पाहून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी लाल तिखट घेतलेले आहे 1.5 चमचा, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 9 ते 10 पाकळ्या. त्याचबरोबर इथे मी खुरसणी घेतलेली आहे, स्वच्छ निवडलेली, पाकडून घेतलेली, कारण की यामध्ये साधारणपणे माती असते. तर याला चाळून पाकडून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. माझ्याकडे हा लसूण होता, तुमच्याकडे गावठी लसूण असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. तर आता खुरसणी आपण सुरुवातीला भाजून घेणार आहोत. तर कढईमध्ये ही खुरसणी आपण भाजून घेऊया. तर लहान वाटीच्या सहाय्याने 1 वाटी मी घेतली होती आणि मोठी वाटी जर असेल तर पाऊण वाटी इथे मी खुरसणी घेतलेली आहे. आता या खुरसणीला आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती ही खुरसणी जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत आपल्याला हिला छान असं भाजून घेणार आहोत. खुरसणी भाजत आहे त्यासोबतच यामध्ये मी मूठभर शेंगदाणे देखील घातलेले आहेत. शेंगदाणे देखील आपण या खुरसणी सोबत भाजून घेणार आहोत. तर आता खुरसणी पटकन भाजली जाते आणि शेंगदाणे भाजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आपण शेंगदाणे यामध्ये घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला जास्त भाजायचे नाही, हलकेसे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. म्हणजे ही चटणी छान अशी ओलसर तयार होते. आता बऱ्यापैकी आता ही खुरसणी तडतडत चाललेली आहे. अशाच प्रकारची खुरसणी आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे. आणखीन 1 ते 2 मिनिटासाठी हिला आपण भाजून घेऊया. मध्यम आचेवर दोन्ही साहित्य छान असं भाजून तयार झालेलं आहे. गॅस आता इथे बंद करून घेतलेला आहे आणि खुरसणी आणि शेंगदाणे आपल्याला साधारणपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. तर इथे मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये 10 ते 12 पाकळ्या लसूण घालून घेतलेला आहे. इथे तुम्ही गावठी लसूण देखील घालू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. 1.5 चमचा लाल तिखट घालून घेतलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपल्याला इथे कच्चं जिरं घालून घ्यायचं आहे. आणि आता ही चटणी छान अशी भरडून घ्यायची आहे. बारीक झाली पाहिजे, कारण की खुरसणी सहजासहजी बारीक होत नाही आणि कच्चं जिरं घातल्यामुळे पटकन बारीक होत नाही. छान अशी बारीक करून झाल्यानंतर दोन्ही तयार झालेल्या चटण्या आपल्याला हवाबंद डब्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर आजच्या दोन्ही चटण्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.